नमस्ते. आमच्या इथे खूप प्रॉब्लेम झालेला आहे. भरपूरच प्रॉब्लेम झालेला आहे इथे आजूबाजूला. फक्त आम्ही इथे थोडी माणसं शेप आहेत. सर्वात आधी तर मुद्दा सांग या व्हिडिओ बनवायचा. हां, म्हणजे काय करणार नाही, सब्जेक्ट काय या व्हिडिओचा? म्हणजे आम्हाला कोणी भेटायला येऊ नका. कधी? आता लॉकडाऊनमध्ये. हा, सध्याच्या परिस्थितीमध्ये. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे ना, कोणी येऊ नका घरी. असं तू का बोलतेस? म्हणजे असे माणसं येतात आहेत ना, शोधत आम्हाला. आता या हफ्त्यामध्ये तुम्हाला कंटिन्यू सांगू का, सुरुवातीला ते 2 मुलं आले, पण छोटे मुलं आले होते ना, छोटे मुलं सायकलीने आलेले. ते आलेले, परत दुसऱ्या दिवशी पण आले. ते परत आले. त्यांना पहिल्या दिवशी पण मी सांगितलं होतं. आणि त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये आजूबाजूला, आणि ते दुसरीकडे राहत होते तिथे पण आजूबाजूला खूप जास्त प्रॉब्लेम झालेला होता. ते झाले. मग नंतर ते विक्रेत्याने आलेले, आमचे प्रोडक्ट विका, ते वाले. आणि काल पण परत एक. मग आता तुम्ही सांगा, ह्या परिस्थितीमध्ये कोणी आलं पाहिजे का? ऍक्च्युली मी काल पोस्ट पण टाकलं होतं. म्हणजे काल युट्यूबवर ना, बस इकडे म्हणजे मी टाकलं होतं की प्लीज येऊ नका, कृपा करून की समजा जरा की ही परिस्थिती कठीण आहे. आणि आला तर बघा कोण. आता इथे आपणच आजूबाजूला सुद्धा जात नाही, आजूबाजूवाल्यांना सुद्धा घेत नाही घरामध्ये. तर बाहेरची माणसं भेटायला आल्यावर त्यांना आम्ही घरात घेऊ का? असं म्हणजे त्यांना वाटलं पाहिजे ना, आम्ही घरात घेऊ का? नाही, पण इकडे डायरेक्ट मेसेज दे ना. तू काय मेसेज द्यायचं तुला? म्हणजे येऊ नका भेटायला प्लीज, कोणीच येऊ नका. मला तर असं वाटतं सध्या तर एकदम जास्तच गरज असेल ना, तर ते नातेवाईक जातात इकडे तिकडे. ते पण कसे लांब राहूनच जातात ना. आणि ते पण लांब राहतात. किंवा तसं आपल्याला भेटायचं असलं तर आपण नातेवाईक माणसांनी सुद्धा आपण व्हिडिओ कॉल करायचा. व्हिडिओ कॉल करून आपण बोलायचं, भेटू शकतो, आपण बोलू शकतो. समोर आपण दिसतो ना. ही अशी कंडिशन आहे की प्रत्येकाने आपापल्या घरी राहणं हे सर्वांसाठी चांगलं आहे. बरोबर. ही कोरोनाची परिस्थिती गेली ना, हे सर्व कंडिशन आणि सर्व काय बरोबर झालं ना, तर आपण एक मीटअप ठेवूया. नंतर तुम्ही येऊन भेटू शकता मम्मीला, तेव्हा काय प्रॉब्लेम नाही. एक दिवस आपण ठरवू ना, आपल्याला भेटायचं आहे तेव्हा. आता घर पण मोठं आहे, आपण भेटू शकतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये पॉसिबल नाही भेटणं पण. आणि आम्हाला उलट कसं तरी वाटतं, समजा तुम्ही तिकडे येता, आता बघा तो गेट बांबू लावलेला आहे ना, तिकडे माणसं बाहेर येतात. मग ते आम्हालाच कसं तरी वाटतं की ते गेट बाहेर उभे राहतात आणि आपण आतमध्ये बोलवत नाही. म्हणजे चांगलं नाही वाटत ना. आता आम्ही दोघं आहेत ना इथे, त्या काठीच्या बाहेर नाही जात. मग बाहेरच्या माणसांना आत कसं घेणार? ते बाहेरचं राहू दे. मी तुम्हाला म्हणालोय ना की सर्वात आधी तर तुम्हाला दाखवतो. ही एरिया तर तुम्हाला माहिती आहे ना. हे बघा, ही एरिया आपले सारेगमपधनिसा तर माहिती आहे ना. आणि तो समोर तुम्हाला घर दिसतोय. बोलायला नको, पण मम्मी आपण काल 2-3 दिवस इकडे गेलो होतो, बरोबर? पाठी गेलो होतो पाणी टाकायला. तर तिकडे किती माणसं खोकत होती. भरपूर. पण बोलायला नाही. पण ते कसं माहिती, आता चांगलं नाही वाटत. प्रत्येकाच्या घरी तेच प्रॉब्लेम चाललेला आता इथे. ताप, सर्दी, खोकला, कोणाचं अंग दुखवतंय, कोणाचं डोकं दुखी होतंय. आता काय माहिती कशाचे लक्षण आहे, पण आपण अवॉइड करणं आणि आपण लांब राहणंच हा एक सॉल्युशन आहे. बरोबर. नाहीतर आम्ही आजीला आणि आत्तेला बोलवलं नसतं. आजी रातेला बोलवलं पण असतं, किंवा किमान आम्ही तरी गेलो असतो तिकडे. आम्ही दोघं गेलो असतो त्यांच्या घरी. आम्हाला नाही वाटत जायला यायला. ऍक्च्युली सर्वांच्या आजूबाजूला आहे, कोण लपवतात आहे तर कोण शेअर नाही करत आहे, किंवा कोण शेअर करतात आहेत. पण ऍक्च्युली सर्वांना आहे इकडे तिकडे. अजून पण ही परिस्थिती तुम्ही लाईटली घेऊ नका. आणि बाहेर फिरताय तर मेसेज देतोच आहे, तर बाहेर फिरताय तर मास्क घालूनच फिरा आहे. अजून पण ते केसेस कमी झाले आहेत. केसेस बोलतात ना, 0 नाही झालेत अजून तो पूर्ण पॅन्डेमिक गेलेला नाही आहे, म्हणजे पुरं कंट्रोलमध्ये नाही आलेला आहे तो. बरोबर ना? प्रॉब्लेम होतोय म्हणजे कळत नाही आपल्याला. घरात बसून समजत नाही कुठे काय होतंय ते. आज किती डेथ केसेस होतात. आम्हाला काय कोणाला स्ट्रेसमध्ये नाही टाकायचं आहे, पण एक जर आमच्याबरोबर जर म्हणजे तुम्हाला पण समजलं पाहिजे की आमच्याच घरी नाही, तुम्ही कोणाच्याच घरी जाऊ नका जेवपर्यंत कंडिशन बोलतात ना खूप जास्त एमर्जन्सी नाही किंवा जास्तच इम्पॉर्टंट नाही ना त्यांच्याकडे जाणं, त्यापर्यंत जाऊच नका. आता सध्या बघा, ताईला पण काय आम्हाला किती वाटतं की ताईला भेटावं, मुंबईला जावं, पण आम्ही जास्त ट्रॅव्हलिंग करणं ना हे पण दुसऱ्यांसाठी हार्मफुल आहे. दुसऱ्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. आम्ही इथून जाऊ शकतो, मग गाडीमध्ये आम्हाला मध्येच काय प्रॉब्लेम झाला तर तिथे घरी आमचे काका आहेत ना पप्पूचे, ते पण वयस्कर. आता तुम्ही मला त्यांना पण आम्ही इकडे बोलवत नाही. ट्रॅव्हलिंग मध्ये काय झालं तर उलट म्हणजे बोलतात ना, ज्या घरी म्हणजे घरातच आपण सर्व सेफ आहोत.
आणि पाळलेल्या प्राण्यांना पण मागे भीतीच होती ना, पहिली सांगत होती ना पाळलेल्या प्राण्यांना पण बाहेर सोडू नका. दिल्लीला बोलवत का नाही, कारण ट्रॅव्हलिंग आपण बोलतो पण तिला ट्रॅव्हलिंगच्या मध्ये पण काहीतरी होऊ शकतो म्हणजे म्हणून आम्ही दिल्लीला बोलवत नाही. त्या 8 hours 9 hours जर्नीमध्ये तिला जर काय झालं तर आम्ही आयुष्यभर कधी म्हणजे असं म्हणजे बोलतो ना मनातच राहिलं आमच्या, जर तिच्या त्या 8-9 तासात तिने जर काही झालं तिला तर. म्हणून आम्ही बोलतो ना तिला तिकडेच राहू दे, आपण जाऊया जेव्हा लॉकडाऊन उघडेल, जेव्हा सर्व चांगलं होईल तेव्हा आपण मुंबईला जाऊया. आणि मी माझ्या बोलण्यामध्ये एक सुधारणा करणार आहे. कसली सुधारणा सांग? आता समजा जेव्हा पण तू रेसिपी बनवते ना तेव्हा आम्ही काय बोलतो, चला या सर्वांनी रेसिपी टेस्ट करायला आमच्यासोबत, या सर्वांनी बोलतो ना. आता मी एक सेंटेन्स तो सेंटेन्स चेंज काय करणार आहे की सर्वांनी या पण मोबाईलनी या, मोबाईलच्या आतमध्ये घुसून या रेसिपी टेस्ट करायला. आणि काल मी पोस्ट टाकली होती ना की प्लीज जरा म्हणजे समजून घ्या आणि घरी जरा व्हिजिट करायला येऊ नका. शुभांगी कीरला तुम्ही नंतर कधीतरी भेटू शकता है ना, किंवा असं आपण ठेवूया की काहीतरी लाईव्ह ठेवूया, लाईव्हमध्ये तुम्ही बोला. पण म्हणजे एक पोस्ट पण होती की तुम्ही जर एवढी चांगली बिर्याणी बनवताय ना, एवढे सर्व रेसिपीज बनवता तर माणसं येणारच ना खायला. ॲक्च्युली तो जोक होता, पण तुम्ही समजण्याची म्हणजे आता ह्या परिस्थितीला समजून घ्या. कोरोना काही लांब गेलेला नाही आहे. आणि आपण कसं आपल्या घरी आपण बोलवणारच आहे ना एक दिवशी सर्वांना. त्या दिवशी बघा आपण बोलवलं जेव्हा पूजा होती तेव्हा हे होतं, तेव्हा कसं लेवल कमी होती, लेवल कमी होती, जरा चालू पण होतं ना सगळं. अजून एक मला जोक सांगायचं आहे. माणसं म्हणतात की कोरोना हे मी जेव्हा विचारतो जेव्हा माझ्या पर्सनल कॉन्टॅक्ट्सला की तुमच्या इकडे कोरोना आहे का, नाही ना आमच्या इकडे नाही आहे, ते तिकडे आहे, लांब आहे म्हणजे हाय. मग बोलतात पण आमच्या इकडे नाही. असं किती म्हणजे आमच्या इकडे नाही का, सर्वांकडेच आहे, ते सर्वांच्याच आजूबाजूला आहे. आणि एवढं पण मला सांगा, सर्वांच्या घरात पण असतं. हां आता स्वतः क्वारंटाईन पण झालेली माणसं आहेत. अजून एवढं पण सांगायला तुम्हाला म्हणजे डिक्लेअर केलं म्हणजे सांगायलाच पाहिजे की आमच्यासुद्धा ब्लड रिलेशनमध्ये लोक पॉझिटिव्ह आहेत आता, बरोबर ना. आणि आता म्हणजे सध्या आम्हाला पण बाहेर जाणं आता आमच्या ब्लड रिलेशनमध्ये ते लोक पॉझिटिव्ह आहे, तर विचार करा आम्हाला पण त्यांच्याकडे जाता येत नाही आणि जाऊन पण आपण काय करू नाही शकत. आणि सध्या मीटिंग करणं, मीटअप करणं किंवा एक दुसऱ्यांना भेटणं हे सर्व माणसांनी अवॉइडच केलं पाहिजे. फक्त गरजेच्या टायमालाच बाहेर जाणं हेच माणसांनी केलं पाहिजे, नाहीतर बाहेर पडलंच नाही पाहिजे. ते पण मास्क लावून, ते पण मास्क लावून, नाही तर ते पण नाही. सध्या अजून पण माणसं फ्रीली फिरतात कुठे कुठे, म्हणजे एकदम लाईटली घेतात आहेत. तुम्ही पण काही माणसं मास्क नाही लावत आहेत. मास्क लावत नाही काय म्हणजे फॉलोच नाही करत रूल्स. मुलं आलेले भेटायला त्यांनी मास्क घालत होता, त्यांनी पण तोंडाला मास्क नाही. हां ते पण सांगतो. आता जेवढी माणसं आली होतीत ना, समजा 5 माणसं आली होती, 4ने तर मास्क खाली घेतला म्हणजे आमच्याशी बोलायला. मग तुम्ही विचार करा, म्हणजे समोर माणूस येतो बघा, इकडे येतो, या बांबूच्या इकडे येतो. मी तर बांबू, खरं सांगू मी बांबू तर मला बांबू पण ते सरकवायला भीती वाटत होती. आणि समजा कोण लेडीज आले तर कसं वाटेल मग आपल्याला, है ना. त्यांनी मास्क खाली घेतला ना, मी जरा पाठी झालो का. आपल्या म्हणजे बोलतो ना, जी भीती आहे ना, ती भीती असली ना तर तुम्ही सेफ राहाल. इम्युनिटी स्ट्रॉंग पाहिजे, आपली विल पॉवर स्ट्रॉंग पाहिजे, पण थोडा फिअर पण असला पाहिजे माणसांमध्ये. एवढं पण डॅरिंग दाखवून चालत नाही या गोष्टीमध्ये. कधी काय होईल कोणाचं समजत नाही. यंग एजमध्ये पण तुम्ही पण जरा कमेंटमध्ये सांगा. मी सांगू ना, बघणाऱ्यांमध्ये पण मम्मी बोलतात ना असतील कोण ना कोण पॉझिटिव्ह. आणि मला स्वतः मेसेज आलेले आहेत की आम्ही पण पॉझिटिव्ह आहोत आणि तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला थोडी मोटिवेशन येते, म्हणजे तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला थोडं छान वाटतं. त्यामुळे आम्हाला पण बोलतात ना की हां आपण काहीतरी लोकांसाठी व्हिडिओ थ्रू तरी कोणाला तरी काहीतरी शिकवतोय किंवा काहीतरी हसवतोय, बरोबर ना. तर प्लीज या गोष्टीला लाईटली घेऊ नका. हे नाही सांगायचं की आमच्याच घरी ना, तुम्ही कोणाच्याच घरी जाऊ नका. हा, कोणाच्याच नातेवाईकांच्या पण घरी नका, आजूबाजूला पण नका, कुठेच जाऊ नका, कुठेच जाऊ नका, आपल्याच घरी बसा. आणि जर समजा तुम्हाला बाहेर पण जायचं असेल ना, तर एका गोष्टीसाठी बाहेर नका जाऊ की फक्त काहीतरी तांदूळ संपले फक्त तांदळासाठी बाहेर चाललं नाही. तुम्ही ना लिस्ट घेऊन ठेवा, बनवून ठेवा लिस्ट, आणि त्या लिस्टला घेऊन बाहेर जा. आणि त्यातले पण त्या लिस्टमधलं पण काय सामान नसेल तर उद्या नका जाऊ, राहू द्या ते सामान. काय गरज नाही एवढं. तुम्हाला सांगू, आपण मुंबईला नाही का गेल्या वर्षी आपण तसंच मागवायचं ना एकदमच सामान लॉकडाऊनमध्ये. तर ह्या मुद्द्यावरून कुठे मुद्दा गेला बघ की प्लीज कोणी कोणाला व्हिजिट करू नका. त्या कोणीमध्ये आम्ही पण येतो, व्हिजिट करू नका. आपण नक्कीच भेटूया कधीतरी फ्युचरमध्ये. वाटतंय आजीकडे जायला, कसं जाणार? त्यांना बोलवलं असतं तर कसं बोलवणार? आजीच्या इथे पण खूप प्रॉब्लेम झाले. तेव्हा आम्ही ते पप्पूनी बाय बाय व्हिडिओ टाकला होता ना आजीचा, त्याच्यामुळे
त्याच्यामुळे नाही, म्हणजे तो लास्ट क्लिप होता माझ्याकडे. आता माझ्याकडे पण आजी होता आणि आपण जाऊ बी शकत नाही होतो सध्या असून पण, रत्नागिरीला असून पण, इकडून फक्त माझी ही ॲक्टिवा ना 15 मिनिटमध्ये आजीच्या घरी पोहोचू शकते. पण त्या 15 मिनिटामध्ये कधी काय होईल पत्ता नाही लागायचा. नुकसान होऊन जायचं, सर्व पूर्ण आयुष्याचं नुकसान. आम्ही काय म्हणतो, आमच्यामुळे पण त्यांना त्रास नको ना. कधी कधी काय होतं, आपण असिम्टमॅटिक असतो, म्हणजे आपल्याला ते दिसून येत नाही, पण आपण लोकांना पसरू शकतो. ते बरोबर. आपल्यामुळे लोकांना होऊ शकतं. मग आता ते सध्या एवढी पण भीती झाली नाही. साधा कोण खोकला ना तरी भीती वाटते. तरी भीती वाटते. ती साधा ताप आला ना, ताप, तरी ती भीती वाटते. मग तू बॉडी पेन, काही साधं दुसऱ्या आजाराचं पण काही तुम्हाला सिम्पटम्स दिसले ना, की जरा भीती वाटायला लागते की काय चालू आहे इकडे. अजून एक सर्वात मोठा मेसेज तुम्हाला द्यायचा आहे की आपले व्हिडिओज कसे आता जास्त व्ह्यूज आहेत, तर मला तुम्हाला सांगायचं, जर तुम्हाला सिम्पटम्स दिसतात आहेत, जर तुम्हाला माहिती आहे की हे कोविडचे सिम्पटम आहेत, म्हणजे कोरोनाचे सिम्पटम आहेत, तर प्लीज त्याच दिवशी तुम्ही ॲडमिट व्हा, त्याच दिवशी तुम्ही क्वारंटाईन व्हा. आणि काहीतरी म्हणजे बोलतात ना, करा, असं लपवून ठेवू नका. ते आणि घराच्या घरात अंगावर काढू नका. अंगावर काढलात ना तर खूप महाग पडतं. ते तुम्ही पहिल्या दिवसापासून जर उपचार करायला जाल तर तुम्ही सेफ राहाल, तुम्ही पण सेफ राहाल आणि दुसऱ्यांना पण तुम्ही वाचवाल त्या गोष्टीपासून. आणि जर तुम्ही त्या स्वतःच्या अंगावर काढत बसाल तर ते खूप डिफिकल्ट आहे. आणि सध्याच्या ह्या परिस्थितीमध्ये ब्रीथिंग एक्सरसाइज, नॉर्मल म्हणजे आपले प्राणायाम, अनुलोम विलोम, कपालभाती, एक्सरसाइज हे सर्व करण्याचं खूप गरजेचं आहे. आणि त्याबरोबरच एकदम चांगलं ताजं खाणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि एक गोष्ट तर आम्ही तुम्हाला हेल्प करूच, हसवायची. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच हसवू आम्ही, आणि तुम्ही स्माईल पण करत राहा. आणि तुम्ही पण हसत राहा आणि आम्हाला हसवा. आजचा मुद्दा, आजचा व्हिडिओ म्हणजे आता तो नो रेसिपी आहे या व्हिडिओमध्ये, पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली पोस्ट पण टाकली होती, पण एका पोस्टमध्ये, त्याच पोस्टमध्ये कमेंट होते की पोस्ट किती लोक बघतील. तुमचे व्हिडिओ तर सर्वच बघतात ना, कधी कधी पोस्ट वाचतील की मम्मीलाच नाही येत वाचता पोस्ट, किंवा मम्मीला दिसत नाही की ती पोस्ट मी कुठे टाकली आहे, म्हणून मला व्हिडिओ बनवावा लागला. तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही प्लीज म्हणतो, प्लीज येऊ नका ह्या कंडिशनमध्ये. आणि तुम्ही पण जरा समजलं पाहिजे आता, है ना. तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की, आणि आलात तरी आहे ना, हे बांबूच्या पलीकडे आम्ही घेणार नाही, आम्ही इथं राहूनच बोलू. अरे बांबूच्या पलीकडे नाही मम्मी, आलेच नाही पाहिजे ते. येऊच नका. अरे ते बांबूच्या पलीकडे बोलते बघा, ही बांबूच्या पलीकडे, त्या साईडून काय इकडे कोरोना होणार नाही का. ते कसे, ते पार्टिकल जरी अंगावर पडले ना मम्मी, तरी ते होऊ शकतं. म्हणजे मी बोलतोय ना की येऊच नका इकडे, आणि आम्हाला शोधायचा पण प्रयत्न करू नका. आम्ही काय कुठे जात नाही आहे. हां, आम्ही आवडीने एक दिवस तर आवडीने एकदम हॉल पण बुक करूया आणि तुम्हाला बोलवूया सर्वांना. तिकडे जेवण पण मम्मीच्या हाताचं ठेवूया, एवढं करूया आपण. आणि त्यावेळी भेटूया. पण सध्या आपली बोलतात ना, एक सिटिझनची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आज घरी राहून तुम्ही देशसेवा करताय आणि बाहेर पडून तुम्ही देशाला खाली पाडताय. बरोबर आहे. बरोबर ना. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आणि काहीतरी सजेशन्स द्या तुम्ही. आम्ही पण तुमचे कमेंट्स वाचतो, आम्ही अप्लाय करतो, आणि तुम्हाला काय वाटलं ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अजून तुला काय बोलायचं आहे? मला काय, ते तुम्ही घरातून बाहेर पडू नका. जे असेल ते घरामध्ये मीठ भाकरी आहे ना, तेच खा. नाही, सध्याची परिस्थिती तशीच आहे. जे घरी आहे तेच खा. काय फॅन्सी बनवायला जाऊ नका. असेल त्याच. आता तुम्हाला संध्याकाळी 4 वाजता पेजीचा व्हिडिओ येणार आहे. पेज बनवून दाखवेन मम्मी तुम्हाला, आणि ते पण थोडा जुना व्हिडिओ आहे, तुम्ही बघा तो व्हिडिओ. खूप झालं ना आपलं बडबड. चला तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. बघा कसं सिनेरी, बघा कसं वाटतंय बघा तिकडे. एकदम छान ना मी ढग ते. काळे काळे ढग आहेत ना, ते पावसाचे आहेत. आता कुठे जमा होतील तिकडे पाऊस पडेल. आता लवकरच तिकडे क्रिकेट स्टेडियम बनणार आहे. ते बघा हिरवं हिरवं दिसतंय, हिरवं हिरवं व्हायला लागलंय, हिरवं हिरवं व्हायला लागलंय ना. गवत यायला लागलंय. आणि आमचं हे सर्व इकडे कचरा झालेला आहे, साफसफाई करायला लागेल. आणि व्हिडिओला आपण कसं संपवतो? आजच पाऊस नाही आहे. आजच पाऊस नाही आहे. पाऊस पडतो ना. व्हिडिओला कसं संपवायचं? तुम्हाला हा व्हिडिओ छोटासा बडबड कशी वाटली कमेंटमध्ये लिहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. तूच लोक बोलते. मला त्यांना येऊ नका सांगायला कसं तरी वाटतं, माहितीये का. मग तेच तर मी पण सांगतोय ना, आम्हालाच कसं तरी वाटतं हा व्हिडिओ बनवायला. तेच ना, येऊ नका म्हणून बोल. पहिल्यांदा असं वाटतं की म्हणजे असं बोलतात ना, आपण कधी पण आपली इंडियन कल्चर काय आहे, आपली भारतीय संस्कृती काय आहे, आपल्या बोलतात ना अतिथी देवो भव. म्हणजे अतिथी देवो भव म्हणजे बोलतात ना, आपले पाहुणे म्हणजे आपले देव. पण सध्या त्या देवांनी जरा समजून घ्या आम्हाला. देवानं सुद्धा लॉक करून ठेवलेला आहे, तर देव तरी काय करणार बिचारी. हां, देवांनी पण आम्हाला समजून घ्या जरा प्लीज. आणि काय बोललं असेल, चुकीचं बोललं असेल तर माफ करा. माफ करा, सॉरी. बाय बाय. बाय बाय.